नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किरण शवाळे आणि आज तुम्ही पाहू शकता की आज माझ्या बागेची पेरूची छाटणी चालू आहे। आज आहे साधारण माझा आता हा एप्रिल महिना आहे। साधारण एप्रिल महिन्याच्या स्टार्टिंगला मी स्वतःची बाग ही साधारण माझा 3 एकरचा प्लॉट आहे आणि मी अशा पद्धतीची छाटणी आहे कारण की शेतकरी बंधूंनो तुम्हाला नवीन जे शेतकरी आहेत आणि त्यांना पेरूच्या बागेची छाटणी कशी करायची आहे त्या गोष्टी माहीत नसल्यामुळे मी प्रत्यक्ष माझ्या बाग छाटणी करताचा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्याला टाकत आहे। कारण की काय होतं शेतकऱ्यांनो, आपल्याला सगळ्यांना पेरूच्या बागेची छाटणी कशी करायची, कशा पद्धतीने करायची ही माहीत होणं गरजेचं आहे। ह्या हिशोबाने मी माझ्या बागेचं मी व्हिडिओ टाकत आहे। तुम्ही पाहू शकता, या तुम्ही हे झाड तुम्ही पाहू शकता। झाड साधारण एक 10 फूट हाईटचं झाड आहे। तर तुम्ही पाहू शकता 10 फूट हाईटचं झाड तर आपण साधारण एक 4 फुटापर्यंत एक साधारण 4-4.5-4 फुटापर्यंत आपण झाड होतो। कारण की काय होतं, जास्त उंच झाड असल्यानंतर आपण जे परत फॉर्म लावतो तर ते फॉर्म लावण्यासाठी आपल्याला साधारण 4 ते 3.5 फुटापर्यंत झाड ठेवायचं। आणि तुम्ही हे पाहू शकता झाड कशा पद्धतीने डेव्हलप झालं आहे। तुम्ही बघू शकता झाडाची हाईट बघू शकता तुम्ही, साधारण 10 फुटापर्यंत झाड झालं आहे। पण आपल्याला एवढी ठेवायची गरज नाही। ही जी व्हरायटी आहे, ही तायवान पिंक जी व्हरायटी आहे, हे वर्षातून ह्याला 2 बहार येतात। माझा पहिला बहार तुटून गेला आहे आज, म्हणजे पहिला बहार माझा तुटून गेला, आता माझा दुसऱ्या बहाराची तयारी चालली आहे। तुम्ही पाहू शकता हे झाड किती वाढलं आहे आणि मी छाटणी कसं आहे तुम्ही पाहू शकता। जिथं जिथं निबार काडी आहे ही छोटी काडी सगळी काढून टाकायची आणि तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने छाटणी चालली आहे। साधारण झाडामधला जो गुताळा सगळा काढून घ्यायचा आणि एकदम असं सुटसुटीत प्रकारेच झाड झालं पाहिजे। आणि तुम्ही पाहू शकता झाड एकदम, कारण जास्त साईज होण्यासाठी आपल्याला जितकं झाड आपण दाबतो तितकं आपली त्याची साईज होती। त्यामुळं झाड तुमचं मोठं झालं असेल तरी तुमचं झाड साधारण आपण फॉर्म बांधण्याच्या हिशोबात आपल्याला झाड आलं पाहिजे, त्या हिशोबाने आज तुम्ही पाहू शकता। हे पहा, हे छाटणी केलेलं झाड बघा। कोणाला बी आधी काय माहिती असेल तुम्ही डायरेक्ट फोन करू शकता आणि बोलू शकता। कोणाला आपल्याकडे ह्याची तायवान पिंकची रोपं बी आहेत, कुणाला लागत असेल तुम्ही संपर्क साधा, समक्ष या, समक्ष बागा। आपण शेतकऱ्याला त्याची माहिती, मार्गदर्शन ह्या सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्याला सांगतो। कारण मी स्वतः शेतकरी आहे, मी स्वतः उत्पन्न घेत आहे आणि ज्या पद्धतीने आपण शेतकऱ्याला आपण एकमेकाला साथ दिली पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही समक्ष या, बाग बघा, तुम्ही त्याची माहिती, मार्गदर्शन सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतील। आणि मला कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9096258811 आणि दुसरा नंबर आहे 99 616 135। जय हिंद, नमस्कार।